बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोम्याच्या भडव्यान मरियेक बरी खबर हाडली ती आणि ती पवित्र पवित्र आत्म्यावरवी गणबेत झाली. झाले. नमान मरिये कृपेन भरले, सोमी तुझे सोमे असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती देवाच्या माये अमाप्यांका ती विनंती कर आमच्या आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आबळे सोमेची साखर तुझ्या तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे ते जा. नमान मरिये कृपेन भरले, सोमी तुझे सोमे असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मोरिये देवाचे अमाप्यांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचो पूत मुनीसलो आणि आमच्या मधून गेलं. नमान मरिये कृपेन भरले, सोमी तुझे सोमे असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मोरिये देवाचे अमाप्यांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासोत विनंती कर. माग्या ये सोम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्त मनुष्य कोण घेतले आम्ही जगा झाल्या त्याच्या कष्ट आणि कुरसवावे जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने होत म्हणून आम्ही मागता. त्यास ख्रिस्त महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. देवा गेल्या भडव्या मुझ्या रक्तान मका दिला मोच जोडाय मका राग आणि असलय आमेन. श्रेष्ठ भडव्या सामी गेली आमच्या जुजादांका संभाळ देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासांचे आणि आमका धार दे सोमी देव तंका फरमाव दे म्हणून परतून मागता आणि तू ये सडा फौजींच्या कुवारा आत्मे विभाडून संसाराला विसरला सैताना आणि त्याच्या हेरा खोट्या देवाच्या पदवेन यमकडा लोटून आमेन. ससना सविष्य उदितांका ये सोम्या आणि निरंतर प्रकाश संचय फलफोदी समाधाने ते विषय घेऊन आमेन. सत मानता देवा सर्व पदवेदार बापा आणि पृथ्वी चार असणारा जेजू ख्रिस्ता त्याचे एकल्याच पुता आमच्या सोम्या पवित्र आत्म्यावर मी गर्भी संभावलो अंकार मर्यादान जन्मलो कौन स्पलत काल त्याने एका कुरसाड जोडलो क्रांत काली केपलो किल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या सामर्थ्यातलं जीवन झालं काळ चढलो सर्व पदवेदार देव बसला सैतान जीवांची आणि मेल्यांची मुनसुबी करून घेतलो सत मानता पवित्र आत्म्या पवित्र सभेक एकता हक्कांचे बक्षणे पुढीचे जीवन कोण आणि सासनाचे जीवन आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे रास आमका येऊ तुझी कुशी जशी स्वर्गात जाता तशीच या संसारात जा. आणि आम्ही आमचे चुकलेल्या आमच्या तशी आमची आणि आमका नमान मरिये कृपेन भरले सुन तुझे सोमे असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाचे माये अमाप्यांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुन तुझे सोमे असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुन तुझे सोमे असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. इकडे बोर आमचे सगळे माईकान म्यूट करूया सांगाता मिळून थोडो वेळ आम्ही स्तुती होगलाप करूया
हालेलुया, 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 हालेलुया. गट्टतराम समय खंड देवाच्या दयाक दयांच्या रयाक धन्याच्या धन्याक हालेलुया, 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 हालेलुया. तो जो येऊनचा असा तो सर्व पदवेदा रायांसो राय तो राय कुवर शांती सो कुवर हालेलुया, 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 हालेलुया. जीवे उतर जाऊन उतर जाऊन स्वामी जैविक उसवाड जाऊन स्वामी जैविक उतर जाऊन स्वामी या स्वामी समाधान महिमा स्तुती वंदन हालेलुया, हालेलुया, हालेलुया. स्वामी या सकाळच्या वेळा या सकाळच्या वेळा या सकाळच्या दिवसा तुमचे जीवित या मॉर्निंग मनाचे हे पिता स्वामी जेजू तुझ्या बहु पवित्र आम्हाला रक्ताने सगळे फूट दोन्ही तळकर स्वामी जेजू दैवी कृपा दैवी सकल हर एक लक्ष देवी स्वामी जेजू हर एक असकत काही हर एक कोणे पैसा दे स्वामी जेजू कितलेच राहायचे आमच्या हर एकल्याचे स्वामी जेजू इमोशन्स मागण्याच्या कुडात येऊनचे हर एक चिंतना हर एक आवाज वारे हर एक इमोशन्स हर एक तरहचे साऊंड्स जेजूच्या आम्हाला रक्ता नितळ झाले जाऊ दे जेजूच्या आम्हाला रक्ता नितळ झाले जाऊ दे स्वामीच्या कुशेक विरोध वेतले हर एक जेजूच्या आम्हाला रक्तान बांधून जेजूच्या कुस्सामुळे अवसर पडू दे जेजूच्या नबान फरमेता जे किते या मग्नाच्या कुडांत भीतर रिक्ता जे किते स्वामीच्या कुशेक विरोध वेता स्वामीच्या महिमेक विरोध वेता सगळे यास घडिये पवित्र बहु बळवंत बहु सत्यवंत नवान जेजूच्या बहु पवित्र अमर रक्तान यास घडिये त्याच्या कुर्सामुळे अवसर पडते त्याच्या कुर्सामुळे अवसर पडते हालेलुया, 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 वळणीये या मागण्याच्या कुडांत वळणीये बळवंतरान वळणीये जेजूच्या नबान वळणीये बापा तुझ्या पुता जेजूच्या नबान आमचे तुझी काकुळ बसावण्याप्रमाणे आज तुझं दैविक आमचे दवे तुझं दैविकत्व या मागण्याच्या कुडांत वळे आज तुझं दैविकत्व या मागण्याच्या कुडांत कंट्रोल करू दे हालेलुया, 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 हालेलुया. आज या मागण्याच्या कुडांत हर एक लक्ष जीवित कंट्रोल कर दे हालेलुया, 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 देवान येता हालेलुया, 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 हालेलुया. गट्ट तळ्यात स्तुती करूया गट्ट तळ्यात स्तुती करूया शीरला बरा दि बरा शीरला बरा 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 दि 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 बरा खडमुट गट्ट तळ्यात स्तुती करूया गट्ट तळ्यात स्तुती करूया आम्ही गट्ट तळ्यात स्तुती करताना हर एक बनपासा तुटून पडतात जेजूच्या नावात हर एक बनपासा जेजूच्या नावात तुटून पडतात हालेलुया, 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 रिया, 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 रिया. सर्वेस मुझो देव मुझे काळो का दुजवाड फकीता सर्वेस प्रातुस मुझो देव मुझे काळो का दुजवाड फकीता सर्वेस प्रातुस मुझो देव मुझे काळो का दुजवाड फकीता मुझो देव मुझे काळो का दुजवाड फकीता सर्वेस प्रातुस मुझो देव मुझे काळो का दुजवाड फकीता सर्वेस प्रातुस मुझो देव मुझे काळो का दुजवाड फकीता सर्वेस प्रातुस मुझो देव मुझे काळो का दुजवाड फकीता सर्वेस प्रातुस मुझो देव मुझे काळो का दुजवाड फकीता सर्वेस प्रातुस मुझो देव मुझे काळो का दुजवाड फकीता सर्वेस प्रातुस मुझो देव मुझे काळो का दुजवाड फकीता सर्वेस प्रातुस मुझो देव मुझे काळो का दुजवाड
fagita Suresh Pratus Musodivo Musodim Jakalukat Usar Fagita Omia Somia Jesu आज सोमी जेजू आज काळोखांत असल्या हर एकल्याच्या जिवितात उजवाड हक्को आज हर एकल्याच्या जीवितात देवनी आज हर एकल्याच्या जीवितात असल्या काळोख धावून आहे मला की 320 पुढ जे कोण सुरेशपुराच्या नावाचे बिरान धरतात त्यांचे नीतीचं सूर्य उदेतलो नीतीचं सूर्य उदेतलो अंदाच्या किरणाने भलायकी असली अंदाच्या किरणाने भलायकी असली आज किरणाने भलायकी असली तुझ्या किरणाने भलायकी असं सोम्या तुझ्या किरणाने भलायकी असं सोम्या जेजू तुझे किरणाने भलायकी असं सोम्या जेजू तुझे किरण याकडे हर एकचे वाळण येऊ दे सोम्या जेजू अंको दे सोम्या जेजू ते उजवडाचे किरण हर एक तुझ्या पुढच्या वाळण येऊ दे सोम्या जेजू जे उजवडाचे किरण हर एकल्याचे अंको दे सोम्या जेजू फांको दे सोम्या जेजू फांको दे सोम्या जेजू फांको दे सोम्या जेजू शिरला बराबर दिबरा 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 हालेलुया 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 बुरग्या छेदण्यापासून मागून असाय पोटाला हात धरून हरी एका दिवसा माग स्तुती कर हरी एका दिवसा स्तुती कर माग स्वामी तुझे आशीर्वाद गवतल हालेलुया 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 रिया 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 तुझी परगावाची वाट हुकते जाऊच्यापासून स्वामीला स्तुती कर माग हरी एक अडचण सुटका देवन येऊ दे हरी एक अडचण मोडन असू दे जेजूच्या नावात एक बाण पासून तुटल असू दे हालेलुया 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 ब्लीडिंगचे इश्यूज असतात समर्पण दे आणि स्तुती कर माग स्वामी तुका स्पर्श करतलो हालेलुया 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 गमसाने दांताच्या गमसाने समस्या असतात जेजू समर्पण दे स्तुती कर तुझी स्तुती तुझ्या तोंडांतून वाळून येऊ दे त्या स्तुतीचे सत्य तुझ्या तोंडात वाळून येऊ दे हालेलुया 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 नी पेन जेजू याकडे आपटतेसा नी पेन हालेलुया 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 गट्टतला स्तुती करे शिराला बरा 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 हालेलुया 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 तुझ्या दुवेच्या काजरापासून मागून असाय तुझ्या दुवेच्या काजरापासून मागून असाय आयजाया 11 कंटिन्यू क्लेम कर सोमेसो दैविक आत्मा तुझ्या दुवेक स्पर्श करू दे सोमेसो दैविक आत्मा तका सारखे प्रपोजल चूज करून तका आत्मा कृपेला मध्ये हालेलुया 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 जेसू तू का स्पर्श करते हालेलुया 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 धाड तुझ्या आत्म्यात आमचे जेजू धाड तुझ्या आत्म्यात धाड तुझ्या आत्म्यात धाड तुझ्या आत्म्यात आमचे धाड तुझ्या आत्म्यात धाड तुझ्या धाड तुझ्या आत्म्यात आमचे जेजू धाड तुझ्या आत्म्यात धाड तुझ्या आत्म्यात धाड तुझ्या आत्म्यात आमचे धाड
तुझ्या प्यार, धाड तुझ्या हातम्या, धाड तुझ्या हातम्या, धाड तुझ्या हातम्या आमचे जेजू, धाड तुझ्या हातम्या, धाड तुझ्या हातम्या, धाड तुझ्या हातम्या आमचे, धाड तुझ्या हातम्या, धाड तुझ्या हातम्या, धाड तुझ्या हातम्या आमचे जेजू, धाड तुझ्या हातम्या, धाड तुझ्या हातम्या, धाड तुझ्या हातम्या आमचे जेजू. तुझे सांगलाय मागता बापा लागे मागता आणि तुमका एक मस्त धडता म्हणून. सोम्या जेजू तुझे बसयल्या त्याप्रमाणे आज तुझ्या भुरग्यांचे तो दैविक तो मजतदार दे. आज या लैनरसल्या हर एकल्यांक त्या मजतदाराची गरज असा जेजू, गरज असा जेजू. आमका तुझ्या त्या मजतदाराची गरज असा, गरज असा, गरज असा सोम्या, गरज असा सोम्या जेजू, सोम्या जेजू गरज असा सोम्या, गरज असा. धाड धाड तुझ्या दैविकत्म्या, धाड तुझ्या दैविकत्म्या, धाड तुझ्या दैविकत्म्या. देवई तुझं उस, देवई तुझं उस, दैवी देवई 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 तुझं उस, देवई तुझं उस. आमच्या तयासाठी हसकत काय आमचे जैतवर जातात ना हे पवित्रत्म्या. देवई तुझं उस, देवई तुझं उस, देवई तुझं उस. शिरला बरा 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 शिरला बरा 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. John 15:5. भाई हाऊं दाखवाल तुम्ही फाटे. जो कोण मुझे तई रावता आणि जाचे तई हाऊ रावता तो यथेष्ट फळ देता, तो यथेष्ट फळ देता. हाऊं दाखवाल तुम्ही ते फाटे. जसे एका रुखाचे फांटे मोडल्यार ते फांटे सुकून येतात तसे आम्ही त्या सोम्या सांगता आम्ही सोम्यातही चिपकून रावल्यार आम्ही फळ देऊ शकता, फळ देऊ शकता. जेसू म्हणता मुझे विणे तुम्ही काहीच करू शकना. मुझे विणे तुम्ही काहीच करू शकना. समाधान दिव्या या उत्तराचे. मुझे विणे तुम्ही काहीच करू शकना. जेजून म्हणून मुझे विणे कष्टांचे तुम्ही करू शकना. मुझे विणे थोडे करू शकना. मुझे विणे तसले काम करू शकना ना. जेजून पर्टिक्युलरली सांगला मुझे विणे तुम्ही काहीच करू शकना. काहीच काहीच ना काहीच. जेजूच्या परवानगी विणे आम्ही उस्वास समेत काढू शकना. उस्वास समेत काढू शकना.
त्या सोम्यातही आम्ही चिपकून राहू. आज हे उत्तर जॉन 15:5 बरे कन्वास्य एकदा पोटे वास्य बरे कन्वास्य आणि सांगा जिजू हांव तुका चिपकून रावूंक कशें येता. जिजू हांव तुका चिपकून रावूंक कशें येता. आज म्हज्या कुटुंबांत समाधान नांगी हांवें पयलें जेजूक चिपकून रावूंक जाय. हांवें पयलें जेजूक चिपकून रावूंक जाय. आज गवान गौ मागणे करना, तो मिसा कोजना, ते करना, ये करना म्हणजे समसड. आज तू जेजू थंय चिपकून राव. आम्ही चूक थंयच करता. आम्ही चिंता, आम्ही मागणे करता, ती मागणे करना त्या वरवीं आमचे थंय समस्या आसात. ना मोगाचें समाधान दिवचें जेजू. जॉन 14:27 हांव तुमकां समाधान दिता. तुझ्या घोवान, तुझ्या बायलेन, तुझ्या भुरग्यांनी तुका समाधान दिवचें न्ही. जें कितें तुझ्या भितर आसा तें समाधान जेजून दिल्लें समाधान. जेजू देवाचें उतर म्हणटा जॉन 14:27 देवाचें उतर क्लियरली म्हणटा समाधान तुमचे थंय हांव दवरून वता. म्हजें समाधान हांव तुमकां दिता. संसार असलें समाधान दिवंक शकना. तुम्ही संसार असलें समाधान तुमकां दिवंक शकना. संसार असलें समाधान तुमकां दिवंक शकना. आज सोम्यान दिल्लें समाधान कोणूच खांडरूंक जायना. त्या देखून त्या समाधान पासून मागया. आम्ही सोम्या लागीं चिपकून रावया. मॅथ्यू 6:33 पहिले सुद्धा देवाचे रास आणि ताची खुशी आणि आमची दिरवी तो सुमिस जाऊ दे. कोणाक राईट पायाच्या पेंटाच्या जस्ट सकयल पायाक थंय दूख आसा. कितेंय समस्या आसा जावं पुरो. जेजू तुका पडता. जेजू तुका स्पर्श करता. आज मागया. भोवमाकळा बापा, आज आमकां तुजे कृपेन भर. ह्या सनोराच्या दिसा तू आमकां सोलून भर. आज तुजो शांतीचो आशीर्वाद आमचेर घाल. आमचे थंय तुजी शांती रास करू दी. ती शांती संसार आमचे तान कांड व्हरूंक शकना तसले शांती आज आमच्या जिविताचेर ह्यो आशीर्वाद घाल. जेजूच्या नांवान मागता. आमेन. सांगता म्हणून येऊ तीन पटी क्लेम करूया. Psalm 29:11 सर्वेस पर आपले पर्जे शांती सो आशीर्वाद करतो. Psalm 29:11 आपले पर्जे सकत दितलो. आपले पर्जेचे शांती सो आशीर्वाद करतो. Psalm 29:11 सर्वेस पर आपले पर्जे सकत दितलो. सर्वेस पर आपले पर्जेचे शांती सो आशीर्वाद करतो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मगाळ बाप्पा या कणान तुझ्या हातान भेटवून देऊन मागता बाप्पा. कितले जणांचे केस चालून आसा. जाग्याचे समस्ये जावंक पुरो. कोणे फसयला, कोण नाव पाड करते आसा. शिवनात केस आसा. ट्रॅव्हल बॅन गेला. अब्सकॉन्डिंग केस गेल्या. कोणे फसवून पैसे आसले पुरा लुटल्यात. जाग्याचेर वर्सा केस आसा. बाप्पा ह्या हर एकल्याची काकूट कर म्हणजे जेजूच्या पवित्र नावान मागता बाप्पा. आमेन.
आमेन आमेन. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले तुझेच हात्याचो फळ जाऊचे ना. तुका गुन्ह्याकार करता ती हर एक जी फटकिरी म्हणून तू रुजू करतली. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचेच हात्याचो फळ जाऊचे ना. तुका गुन्ह्याकार करता ती हर एक जी फटकिरी म्हणून तू रुजू करतली. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचेच हात्याचो फळ जाऊचे ना. तुका गुन्ह्याकार करता ती हर एक जी फटकिरी म्हणून तू रुजू करतली. मान मरिये कुरपेन भरले समितीय सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bagayan Maria आज माग्या विशेष रान कंच्या बंदखणीत आम्ही संपडल्या त्या बंदखणीत सुटका मिळच्या पासून. कसली बंदखणी? अस्कत काय अस्कत काय अस्कत काय अस्कत पातकाची सवय बहुमगाळ बापा समर्पण दिता आमचे ते जे किते तुका पसंद नसले आसा जे किते तुका दुखयता आमची कूड 1 कोरिंथियन 3:16 तुझे मंदिर तुझो आत्मा आमचे थंय येता तुझ्या या आत्म्याक आमचे भितर रावता त्या आत्म्याक दुखयता ते कितेय आसा आचे तावन आमकां सुटका लाभय त्या बंदखणींतल्यान आमकां सुटका लाभय. थोड्यो सवय आसात कोणाचे नाव पाठ करचे जावं बरो खंयच्याय एका व्यक्तीक पळयल्या जायना ताका पळयल्या तक्षण ताणें वायट केला म्हणून म्हज्या मतीक येता. बापा ह्या बंदखणींत म्हाका सुटका लाभय हाचे वरवीं हांव आत्मीक तरान वाडोवंक शकतेत ना. बापा आज मागता बापा कितली जाणां असल्या समस्यांनी कश्टून आसात. बापा जिवितान असमाधान रास करते आसा. जिबेचेर कंट्रोल ना मागण्याक बसूंक जायना मागण्याचेर कॉन्सन्ट्रेशन करूंक जायना. भावार्थात निसर्ग व्यत्यय आसा. बोमगाळ बाप्पा त्या हर एकल्याची काकूळ कर जेजूच्या नावान मागता हर एक जणाच्या बनपासता सुटका लाभे. आज विशेष जाणां कितल्या जणांचे काम अर्ध्यार रावला कंचे हाताक गेले काम जातात ना असले हर एक बनपासता सुटका जावचे पासून जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. Psalm 142:7 बंदखणीतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. Psalm 142:7 बंदखणीतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. Psalm 142:7 बंदखणीतलो म्हाका भायर काड हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. मान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आनी सदैव तुज्या कुशीचे फळ जेसू. Bagayan Maria बाप्पा या कणात विशेष तरह समर्पित हर एक तरह पीड़ा स्थान कैंसर पीड़ा टीबी ब्लड प्रेशर वेगळ पिंग पीड़ा एलर्जी स्किन प्रॉब्लेम बाप्पा तुझ्या हातान समर्पित मागता. बाप्पा डोळ्याचे समस्ये हातात बोलणं हात खमतात स्लीपिंग डिसऑर्डर निद्याचे समस्ये कॅन्सर लास्ट स्टेज बेनेडिक्टा कॅस्टलिनो जोसेफ विक्टर सिल्विया आणि कितले जण नेमका कॅन्सर पेशंट्सनी नावां दिल्या त्या हर एकल्या समर्पिता. हॉस्पिटलान सिरियस असतात आयसीयूत असतात व्हेंटिलेटर असतात ल्हानशी भुरगीं विंगळ पिडेसने कश्ट असतात टीबी ब्लड प्रेशर शुगर कंट्रोल येतात ना ब्लड प्रेशर कंट्रोल येतात ना
क्रिएटिन लेवल नॉर्मल ना, व्हाईट ब्लड सेल्स उणे जाल्यात, पीसीओडी समस्ये बापा हर एक पिढी समर्पण दिन तुझ्या हातान मागता का खूट कर म्हणून जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. साम 55:22 तुझे वजे सुरेशपराचे तुझे वजह से तो तुका तो सांभाळतलो तुका सांभाळतलो आपण शांत आपण केली शांत केली दिवस दिवसानं 55:22 सुरेशपराचे सोड आणि तो तुका सांभाळतलो प्रामाणिक शांत केलीस म्हणून दिवसानं. साम 55:22 तुझे वजे सुरेशपराचे सोड आणि तो तुका सांभाळतलो प्रामाणिक शांत केलीस म्हणून दिवसानं. नमाल मरिये पेन भरले सुमित तुझे सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. या अकरेच्या कणा जाता जाल्यार आमी दिंबेर पडया दोनी हात आमचे वयर बारया दोळे आमचे दंप्या. या अकरेच्या कणांत आमच्या भुरग्यांक समर्पण दिवया. बापा आमच्या भुरग्यांक तुझ्या पवित्रांतल्यान हर एक वायट पेडता वायट संगतपणांत सुटायला पाहिजे तांचो बुडार आशीर्वादाने भर. बापा आमची कुटुंब आशीर्वादाने भर. आमच्या कुटुंबातले हर एक कोणी पण पयस कर, हर एक अनिष्कळ पण पयस कर, हर एक दुश्मन कर, कन्फ्युजन पयस कर. कितें ना काम नसना कसं विजाच्या समस्या नसत, विंगड जाग्यार विजाक अप्लाय केला, कामाक अप्लाय केला, कितें रिप्लाय येतात ना. IELTS OET आणि इंटलेक्स एक्झाम बरोवन आसत. IELTS OET जाय जाल्यार बँड मेळटात ना. नीट एक्झाम CA बरोवन आसात, पास जातात ना. कितले जाणां CA फायनल बेंदिस्ता बरे मार्क्स येतात घेन आणखी म्हणून. बापा तुझ्या हातान समर्पिता. कितले युवा जाणां बरे काम मेळचे बसत मागून आसत, बरे सर्टिफिकेट आसत, बरे शिकल्यान काम ना. कितली युवा जाणां प्राय उतरते आसा सैरीक मेळटात ना. कितली काजर जोडी खाजर जावन 3-4 वर्ष जाल्यार भुरग्याचे देणे ना. कितल्या जणांचे काजर फिक्स जाला, आज काजर जावच्या पयलेच तांच्या मध्ये समस्या येते आसात. बाबा सगळे तुझ्या हातान समर्पिता. बापा भेटवून दिता या तुझ्या भुरग्यांचेर आशीर्वाद द्या. हर एक या भुरग्यांचे गरजो तुझ्या समर्पिता. कितल्या जण आमच्या लेगी मागोक सांगला, कितल्या जण आमच्या मागण्याची ती गरज आसा या घडी कोण रस्त्यार वाऱ्यार उदकात पैन करतात, कोण आज इंटरव्यू करते असतात, कोण आज कोणाची सर्जरी आसा, आज कोणाचे ब्लड रिपोर्ट या कसले रिपोर्ट येवचे असतात. ऐकन म्हणल्या भुरग्याक समर्पिता, ऐडन म्हणल्या भुरग्याक समर्पिता. कोणाच्या दोळ्या वयर लंप आसा त्या भुरग्याक समर्पिता. लारिंगो मलेशिया पिडेन कष्टोंच्या भुरग्याक समर्पिता. कॅल्विन रॉल्विन समर्पिता. आश्विन म्हणल्या भुरग्याक समर्पिता. बापा हर एका भुरग्याचेर आशीर्वाद कर. लिनाबाई असो घाय समर्पिता. बापा नवीन म्हणल्या भावाचे विजाक अप्लाय केला, वेट करणं सर कितलेशे तेंपान विजा ना परगावात आसा समर्पिता. बापा ताची विजा स्टॅम्प जावन येवच्या पासून मागता. बापा कविता म्हणल्या भुरग्याक समर्पिता. बापा ताचे विजाचे सगळे इश्यू सॉल्व जावचे पासून. लुसी म्हणल्या भयणीक समर्पिता. बापा स्पर्श कर ते सगळे कुटुंब तुझ्या हातान समर्पिता. झकारिया 2:9 हांव जातलो ताचे भोवती उज्या सोपाकर उलयता तो सुरेशपूर आणि ताचे मदें आसतली म्हजी महिमा. आज त्या कुटुंबा भोवतणी उज्या सोपाकर जावन राव, उज्या सोपाकर जावन राव. नोएल म्हणल्या बाबा समर्पिता. किडनीचे हर एक समस्या सॉल्व करचे पासून बाबा. कितल्या भुरग्यांचे खंयचे सर्टिफिकेटचे समस्या आता समर्पिता. बाबा तुका आसा जाल्यार कितें आसना. मॅथ्यू 19:27
तू कासा चल्ले कितें आसना एका गरजा पासून मागता काकूळ कर जेजूच्या नांवान मागता आमेन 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 Psalm 119, 105 5 पटी म्हणूया तुझे उत्तर म्हज्या पावलांक देवो म्हज्या वाटेस Psalm 119, 105 तुझे उत्तर म्हज्या पावलांक दिवो उजवाड म्हज्या वाटेस Psalm 119, 105 तुझे उत्तर म्हज्या पावलांक दिवो Psalm 119, 105 तुझे उत्तर म्हज्या पावलांक दिवो म्हज्या वाटेस 119, 105 म्हज्या पावलांक दिवो उजवाड म्हज्या वाटेस Anbariye, kurpen बरले समृद्ध सुवासा स्त्रियां भितर तू सदैव तुझ्या कृशीचे फळ जेजू आजच्या दिसा आम्ही अनाउन्स केले या आमच्या मॉर्निंग मन्नाच्या जमतच्या गरजा पासत एक कोंत तेर्स बेटोच्या पासत कोणी पुरा तुम्ही एक कोणतेच या जमते पासून भेटेला तुमचा उजवा हात वयर म्हाका न्ही हांव पळयना जावंक बरो सोमी तुमकां पळयता आसा सोमी तुमकां पळयता आसा आनी तो सोमी तुमकां ताचो प्रतिफळ दिता दोनी हात आमचे वयर बऱ्या विशेष आनी ह्या भावना पासत मागया घट्ट स्तुती कर मागया या घडये सोम्याचे आशीर्वाद तांच्या जिवितांत देवान येवं दी हालेलुया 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 बाप्पा तुझ्या राजान केले असो वावरी खंडीचा उडास दवरताय बाप्पा या भुरग्यांनी एक कोणतेच विशेष या जमती सगळ्या गरजा पासून भेटून दिला बाप्पा या भुरग्यांक तू आशीर्वादाने भर 100 वांट्यांनी तांकां ताचो प्रतिफळ फावो कर हरिये कडकड सदां सुटखाला पळय तांच्या जिवितांत आशीर्वाद देवान येवं दी दिसान दीस तुझ्या मोगान वाडोन दिसान दीस तुझ्या अद्भुत देणारे वाटच्या पासून मागता बाप्पा जेजूच्या नावान तांच्या जिवितांत कितें अडखळ अडचण आसा पयसच्या पासून आशीर्वाद देवान येवं पासून जेजूच्या नावान मागता बाप्पा आमेन हालेलुया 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 मंगळ बाप्पा या हरियेका तुझ्या भुरग्यांक तुझ्या समर्पित बाप्पा विशेष तरान जुलियन मस्करेनस जेजू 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 प्रेसिला डिसूजा सुजन रॉड्रिगस स्टेला पिंटो सुजन रॉड्रिगस एसएम फर्नांडिस अनिता शांति डेसा मेरी इमा शेलकर डायना फर्नांडिस कैथरीना फिरेरा जोआना जो भुरग्यांच्या देण्यापासून मागतात बाप्पा समर्पित बाप्पा हालेलुया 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 घट्ट जाल्यार स्तुती करा हालेलुया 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 एस्तर कोटिनो जूलिया डिसूजा हालेलुया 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 सरिता रस शाविक हालेलुया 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 शेफी लीमा हालेलुया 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 Mary Fernandez, Clara Alva, hallelujah, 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 hallelujah. Dominic, Teddy Souza, Lina, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Anil, Savita, Gloria, Sabina Fernandez, Nancy Lobo, Sylvia, Santia, Aaron, Austin, Vishwas, Daryl, Gita, Aaron, Robert, Hilda, Jacinta, Janicia, Giselle, Cinderella, James, Daryl, Hilda, Janicinta, hallelujah, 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 Joyce, Michael, Calvin, Kathleen, Kishore, Vida, Lance, Lanit, Anita, Ashlyn, Maria Ferraro, Pradeep Menezes, Rina, Arun, Teresa, Kashmir, Traver, Samson, Fanatan, Conjoin, Anup, Aaron, Smita, Brenda, Rocky, Renvik, Papaya, Hariya, तुझ्या भुरग्यांक आयचे दिसाचे समर्पिता तांच्या जिवितांत हर एक गरज जे कितें आसा समर्पिता विशेष स्मिता समर्पिता जे कितें ताजे सर्जरी जाल्या विशेष मागता सगळे ट्रीटमेंट जाला कंप्लीटली वेगीच्या वेगी रिकवर जावचे पासून लुसिटा म्हणल्या बणी समर्पित बाप्पा जे पायाचे जे कितें फ्रॅक्चर जाला समेत हात पड वेगीच्या वेगी ती रिकवर जावचे पासून आणि विशेष हर एक तुझ्या भुरग्यांची काकूळ तुमच्या नावान मागता आमेन आमेन आमेन
संगाता मेळून म्हणया उडास दवर ये बोबरे आणि ओंकार म्हणये तुझ्या आश्रयाक दवरलो तुझा आधार मागलो तुझे मध्यस्थी शोधलो कोण कुणी मोत म्हणा सांगेलो म्हण कधीच ऐकवंक ना हे पात्येने दैरकान घेऊन तुझ्याकडे येता या ओंकारेच्या ओंकारे मुझे मै तुझ्याकडे येता पत्कंतीस तुझे मुखार रवता मनीस सल्ल्या देवपुतच ते मै निकरास तुझ्या कापटी मुझे मागणी आमेन आमेन नमान मरिये कुरपेन भरले सौम्य तुझे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. कालच्या दिवसा तुम्ही सगळ्यांनी कितल्या जणांनी तुम्ही तेर्स केला या जो मध्ये बसवतो फलांचे आईच्या दिवसा परत एक कोणत तेर्स या आजोमतीच्या गरजा बसवतो या आजोमतीन कितले जण गरजे होतात जॉईन जातात कितले जण फोन करतात एक एकल्याचे समस्ये पळयतना मस्त बेजार जाता थोड्याचे समस्ये ऐकून गेल्यार दुःख येतात तितले समस्ये नसतात आज तांच्या पासून आम्ही मागोंक जाय आमका ती जबाबदारी दिल्या एक 15-20 मिनिटां येतात बसून या जमतीच्या करचा पासून एक कोणत तेच मरियमा मुखांतर आम्ही मागया भेटून दिव्या तशेंच कोणी तुम्ही टेस्टमनी दिवंक वाक्य आसा तुमची टेस्टमनी तशें तुमकां पिटिशन धाडूंक आसात 9900332411 या नंबराचेर तुम्ही दंड दिया कोण युट्यूबाचेर तुम्ही जॉईन जाल्यात तुम्ही आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि हेरांक आमचे युट्यूबाचे लिंक शेअर करा देवाच्या दयेन देवाक अर्घ दिव्या कालच्या दिसा आमचे 1000 सबस्क्रायबर जाल्यार 1000 सबस्क्रायबर आमचे युट्यूब चॅनल जाल्यात जस्ट ते नंबर मात्र आमकां ते नंबर्सची गरज ना कित्याक आमी मॉनिटायज करना आमचे काम सुवार्ता प्रगटचे हेरां पासून मागचे त्या देखून आम्ही निरंतर हरी एकल्या पासून मागया देव तुमकां हरी एकला कैसो दीस आशीर्वादाने बेसवानी आणि कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू